केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. पावसाळ्याच्या आधी हे ॲश बंड क्लिअर करणं गरजेचं असतं, नाहीतर ती सगळी ॲश ही शेतकऱ्यांच्या शेतात जाईल. तर ती ॲश लवकरात लवकर क्लिअर करणार का, ॲश बंड मोकळे करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं म्हणजे हे 700-800 एकरची जमीन आहे जिथे ॲश पॉन्ड नॉन सायंटिफिकली बनवलेत, म्हणजे जे काही लाइनिंग लागतं वगैरे, तर ते क्लिअर करून ह्या सगळ्या जागा जरी हजारो एकर आपल्याला सोलरसाठी लागत असेल तरी 700-800 एकर जी मोकळी जागा आहे आजूबाजूची तिथे सोलर प्लांटची काही आपण प्रोव्हिजन करणार आहोत का, जेणेकरून तिकडच्या स्थानिक लोकांना रोजगार देखील मिळेल. अनेक ठिकाणी कोल वॉशरीज ह्या इलिगली सुरू होतात. वारदा गावात देखील आता मध्यंतरी आंदोलन झालं, तिथे केसेस झाल्या. त्यांच्यावर केसेस मागे घेऊन माझी विनंती राहील की त्या शेतकऱ्यांचं ऐकून कोल वॉशरीज ज्या इलिगली सुरू झाल्यात ते शेतात जे पाणी जातं ते बंद करणं गरजेचं आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे हे सगळे जे थर्मल पॉवर प्लांट्स आहेत पूर्ण महाराष्ट्रभरात आहेत त्यांना FGD फ्लू गॅस डिस्पेन्सर हे लवकरात लवकर लावण्याची गरज आहे. त्याची टेंडर प्रोसेस लवकर सुरू होईल का? पहिल्यांदा तर माननीय बच्चू कडूंनी प्रश्न आदित्यजींकडे पाहून विचारला होता का सरकारने लग्न लावायचं. तर सरकार जबाबदारी घ्यायला तयार आहे. माननीय ही काही वेगळी राजकीय धमकी आहे का की लग्न लावून देऊ नये तर तुम्ही आमच्यासोबत बसा? आदित्यजी आधी लग्न कोंडाण्याचं नाही, कोणाचंही तोंड बंद कसं करायचं याचा उत्तम उपाय आहे. अनुभवातूनच बोलतोय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.